चला आता बघा आम्ही सर्व चाललो आहे आजी आणि आत्याच्या घरी. 2-3 दिवस बुकिंग्स नाही आहे म्हणून आम्ही सर्व रिलेटिव्हच्या घरी पण जाऊ शकतो आणि त्यांना तुम्हाला पण दाखवू शकतो. चला पाय का वाकडे टाकतेस? सरळ टाकते. कसे दाखव? चाल. सरळ नाही, लेफ्ट पाय वाकडा टाकतेस असा. हा सरळ टाक, सरळ टाक. पायाकडे लक्ष ठेव चालताना. चला वा आम्ही राहिलो पाठी. आई आणि मम्मी बघा नवीन नवीन ड्रेसेस घालायला लागलेले आहेत. काळू आलं कालू टाटा. आम्ही वाटतो काय विन विन वाटतो काय बहीण बहीण वाटतो? हा विन विन वाटतो काय बहीण बहीण वाटतो? दोन्ही वाटतं तुम्ही. दोन्ही वाटतो. हो चांगले दिसताय पण तुम्ही एकदम मस्त मस्त टकाटक. चला गाडीत बसूया. चला या बसा. कालू आम्ही येतो हा. कालू येतो हा, थोड्या वेळाने येतो हा कालू. समोर मिळायला लागलाय बघा. कुठे? हो समोर. जाऊया संध्याकाळी. उद्या तर तुला 3 वाजता बोलवलाय. हा रस्ता बघा एकदम छान वाटतो ना. हा पूर्ण असं बघा गावातून मस्त वाटते गावाला होय. एकदम प्रॉपर गावी आल्यासारखं वाटतं बघा इकडे. हा रस्ता माझा फेवरेट रस्ता आहे. दूध दुसरा नंबर. हाय तिसरा नंबर. आम्ही आजीकडे चाललो खूप दिवसांनी. किती दिवसांनी? खूप दिवसांनी म्हणजे खूप महिन्यांनी चाललो आजीकडे. आज मुहूर्त भेटला आपल्याला. हा माघ महिन्यातले गणपती आले ना आज. आमची गाडी बघा मस्त. काय करतो? चप्पल घालतो वाटतं. हा उतरायला बघ. गाडी से निकला गटर में अडका. खाली बघा केवढीशी जागा आहे. कोरडं आहे पण काय नाही ते सगळं कोरडं आहे. इथे कसं यायचं माहिती आहे? इकडून स्टाईल मध्ये यायचं बघा. म्हणून फिटनेस गरजेचा आहे. तुम्ही एका पायावरती पण चालू शकता. मग आणि हा बघ आज फिटनेस बघा आमचा कसा दिसतोय. गाडी बघा मस्त. आज ओंकारनी 2-3 वर्षानंतर तरी पहिल्यांदा ही जीन्स घातली असेल. हा एकदम ब्लू ब्लू. आज मॅचिंग आहे मॅचिंग. चला आणि इथे हे आजीसाठी इथे गिफ्ट घेतलंय आणि अजून आजीसाठी इथे आम्ही गिफ्ट घेतलंय. चला घेऊया. चला इथे बघा किती छान वाटतंय आणि मस्त वाटतंय बघा. प्रॉपर गावी. आणि आता जे आम्ही शेड्यूल करतोय त्याच्यामध्ये आम्ही तुम्हा सर्वांना पण इथे घेऊन येणार फिरायला. पण जे आम्ही ग्रुप्स बनवणार तुम्हाला माहीत नसतील पण आम्ही एक ग्रुप बनवणार आहे. आता हे डिक्लेअर आपण इथेच करूया, यांच्यासमोरच करूया. त्या ग्रुप्सना जसं ह्या चौघांना फिरायला आणलं तसा मी सर्वांना फिरायला आणणार. मम्मी आपण एक आता एक ग्रुप ठरवणार आहे ना की आता मुंबईपासून 4 ते 6 लेडीज ग्रुप बनवणार. बरोबर आहे. आपल्याकडे 5 दिवस राहणार असं आम्ही ग्रुप बनवणार आहे. ज्यामध्ये तुमचं खाणं राहणं म्हणजे 2 टाईम जेवण 2 टाईम नाश्ता राहायचं आणि गाव फिरायचं हे सर्व पॅकेज आम्ही ठरवतो आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला असं गाव फिरवायला सुद्धा आम्ही आणणार त्यातच. हां खाणं पिणं तर झालं, नाश्ता चहा पाणी अनलिमिटेड जेवणपर्यंत.
पोट भरेपर्यंत पूर्ण. चला. काय आणि डेलीचं आपलं खाणं पिणं चांगलं पण ठेवणार आणि तुमची एक्सरसाइज पण करून घेणार. होय. म्हणजे पूर्ण रुटीन. त्याबरोबर गेम्स असणार लेडीज लोकांसाठी. हा, संगीत खुर्ची खेळायची. सर्व गेम्स म्हणजे 5 दिवस एन्जॉयमेंट असणार तुमचं. असं म्हणजे असं नाही की गणपतीपुळे रत्नागिरी दर्शनसाठी नाही बोलवत आम्ही तुम्हाला, आमच्या सोबत राहून सर्व एन्जॉय करण्यासाठी. लाफिंग क्लब पण आहे. हां, तसं एक आता असं आपण क्लब टाईप बोललो मी तुम्हाला. असं ऑफर बघा, तुम्हाला आवडते तर मला सांगा का बुकिंग नंबरवरती कॉन्टॅक्ट करा मला. हा, बुकिंग नंबर सांग एकदा उभा राहून. 8657357426. परत सांगतो 8657357426. असं पॅकेज आहे. आवडेल का? आवडेल. मग काढा तुम्ही घ्या बाबा आताच. हातात. मी जीपे करते. जीपे करते. चला माझ्याकडे पर्स नाही, मी मोबाईलने जीपे करते. चला चला आता चला आजीकडे. मी चेक दिला. चेक दिलाय. चेक दिलाय. आता आपल्याला बँकेत जायला लागेल चेक घेऊन. आजीच्या बँकेत टाकूया. ही आपली आजी काय करते बघूया. हे पण आपल्याला नेहमी हाक मारतात आणि आम्ही पण त्यांना हाक मारतो. बरे आहे ना तुम्ही असं. पहिल्यापासून. हो एकदम. होय. आमच्या पप्पापासून यांना हाक मारतात. जेवला? मस्त. हा जेवले. हे मस्त ना पूर्वीचं भांडी घासायचं. आणि मासे बिसे नाही मी खात. तुम्ही व्हेजिटेरियन आहे ना? हे का तर भांडी धुताय ना इकडे. होय. काय नाव आहे तुमचं? भारती भार्गव नाकरेकर. भारती नाखरेकर. हा. येस मस्त. चला आम्ही आता गावगाव. तो खराब झाला. नाही तो ढाकून ठेवला ना. हे आहे त्याच्यात. हा हा हे लागलं गण. हा. चला. हा बघा फायटर कोंबडा बघितला काय? हा बघा अंगावर येणार आहे. कोंबडा बघा. जाऊ पकडा बघू त्याला. मलाच मारेल तो. भूमी नको, मी अंगावर यायला मी तो बघ तोच आहे ना. हवा घालतोय. हवा नाही तो मारायला येणार तुम्हाला तो. अंगावर येणार तो. स्वागत केला त्याने आपला. किती वाजलं? चला आणि या पॅकेज मध्ये जसं मी माझ्या आई आणि मम्मीची काळजी घेतोय तशी तुमची सुद्धा घेणार. चला आजीकडे येताना. इकडे मोबाईल. थांब पप्पू तूच. थांबा. ये. मी धरते या इथे. नको मी धरता. नको तुम्ही नको. नाही द्या हात द्या तो. अगं बाई. तो द्या तो. नाही मला काय नाही. येते आले. बरं आहे ना आजी? बरं आहे ना. या. आजी पाठी बघा. पाठी बघा. या हात धरू. नाही हे मी येते. पाला आहे ना. मस्त एकदम. डोंगर चढलात का आता विचारते. बसा. हे बघा हे मावशी बरी गावी आहे ना? बाई कशी झाली आहे बाई? छान झाली आहे की बाई? माझी आईच नाही ना म्हणून ही माझी आई. बरं बारीक झाली एकदम. किती दिवस आठ बघते येता मुंबई घातला तेवढी. हात बसा. बसा आजी बसा. तुम्ही बस. बसा ठीक आहे. बसा जाऊ बसा. बसून दे. मी आणतो खुर्ची. इथे पुढे ठेव. बसा बसा. इथे कसं गावी असं बसायला जास्त मजा येते. आणि तुम्हाला इथून बघा इथे आठवलं म्हणून सांगतोय. आजीकडे तर आलोच आहे पण ह्या पॅकेज मध्ये आम्ही तुम्हाला ट्राय करू इथे सुद्धा आणायचं. आणि ते आम्ही पॅकेज डिस्कस करायला आलो नाहीये इकडे पण. काय ना अरे बघा नाही खाली जाणार. हे वरचा कवर निघाला खाली नाही जाणार. तिकडे घे पण. इथे बस घे पुढे घे. लादी गार आहे यांची. तसं काय नाही हे निकटला गार आहे म्हणून. इकडे चांगला होता. बस रवी. बस तू बस
गार वाटते एकदम मस्त वाटतं इकडे. आणते का गार किती गार आहे मस्त. आम्ही काय सांगतो आता बघा तुम्ही सुद्धा आहे ना तर असं गाव फिरवला इथे जेवण असणार कधी कधी नाश्ता असणार आम्ही उलट काहीतरी घालायला पाहिजे. म्हणजे जे आम्ही इथे वावरतोय बघा तसंच गाव फिरवणं इकडे तिकडे नेणं रिलेटिव्हच्या घरी नाही सर्व फिरवणं माझी रिस्पॉन्सिबिलिटी त्या ह्याच्यामध्येच. फक्त 4 जण हवे 4 किंवा 6 जण आणि राहायला आम्ही कोणताही रूम देऊ तुम्हाला गोल्डन रूम सिल्वर रूम ट्विन रूम बरोबर आहे ना. गरम हो जो रूम अवेलेबल असेल तो रूम आम्ही तुम्हाला देऊ. आई गरम पिता नाही नाही हाय पाहिजे तर बरोबर आहे ना. आम्ही राहणं खाणं पिणं सर्व पोटभर राहणं खाणं. ते मस्त एकदम बघा जर गावी येतोय ना आपण तर असं निसर्ग बघू शकतो सर्व झाडं बघू शकतो आजूबाजूचा परिसर बघू शकतो आणि सर्वात बेस्ट म्हणजे इकडे जे बोलतात ना हवा आहे ना जे आपण ब्रीथ करतो ते एकदम प्युअर आहे. हे बघा इकडे मनू टिकू ही टिकू आहे इकडे टिकू विटू बघा मस्त झाडा बिडा बघा एकदम मस्त. आणि आता आपण हे बॅक डोर मध्ये आलोय बघा हे छोटासा पिल्लू सुद्धा आहे इकडे. बस काय नको आता हे बटाटे दिस बस बस तेवढा असलं तरी बस. आज खास जेवायला झालं तुमच्याकडे आज खास जेवायला आलो बोलूनच आलो की आम्ही जेवणारच आहे. आणि आज व्हेजिटेरियन जेवण आहे. मी तुम्हाला आजीच्या घरचे देव सुद्धा दाखवतो बघा किती भरपूर देव आहेत आमच्या आजीच्या घरी बघा. आणि इथे बघा हे काय आहे हे काय आहे बघा हे तर छोटा आहे अंदर बडा आहे आतमध्ये मोठा आहे. हे बघा काय आहे हे. आणि देव बघा आमच्या आजीच्याकडे किती आहेत. म्हणून आम्ही जे आजींसाठी आणले हे फ्रेम्स आणले म्हणजे ते फ्रेम्स लावू शकतात. कमीत कमी 5-6 फ्रेम्स मी आजीसाठी आणलेत असे म्हणजे जर त्यांना काय आतमध्ये कोणताही काय फ्रेम करायचा असेल तर ते व्यवस्थित फ्रेम करू शकतात. म्हणजे त्यांना ह्याची या गोष्टीची आवड आहे ना म्हणून त्यांना हे जुने फ्रेम झालेत बघा सर्व. तर हे आतला काढून ते नवीन फ्रेममध्ये टाकू शकतात. म्हणून त्यांना मी ही एक साईज ही एक साईज असे 2 साईज असे सर्व त्याच्यात ठेवलेले आहेत. झाड ठेवले नाही बघा जेवढा हे झाड होतं हे ना कोणी खाल्लं सोमवारी गेल्या सोमवारी या सोमवारांना 8 दिवस होऊन आता 3रा याचा आहे सोमवारी. ते बघ काय नाही हे काय असली झाडं होती ते बघ आई या झाडाचं नाव काय उंबर उंबराचं पण झाड. त्याला असं औदुंबर बोलतात. ते बांधायचं झालंय रे बांधता आता चिरे बिरे सगळं पण आता कोण बांधणारे नाही. हे तुम्ही रोज पाणी घालता असं अरे तुळशी केवढा मोठा झालाय बघा. तुम्ही लावला तेव्हा केवढा होता लावला ना आम्ही आला तो मला एवढी हे उंच नव्हता म्हणजे आला तेवढा छोटाच असेल ना. एकच पान मी साडवीत होते एवढा हो हे असला दगड होता थांब हे बाण दले जमीन आहे भाताची चिरता एवढा हा दगड आहे हे एवढाचा होता तो केवढा मोठा झाला. हा बघ हे दगड आहे ना एवढं बांधत होतं असे लावलेले तर मी ना तो काढला मला तिची आवड होती तर मी काय बोलते मग असं दगड काढला आणि तो पान शेण लागला ना त्याच्यात पाणी वाचला बाबा वाढायचं असलं ना तो वाढ. आता तुम्ही सरळ नाही चालत चालते मग आता जास्त वाकू नका नाही तर मग हे होणार सवय लागणार. त्यांना ना तो 5 वर्षात कधी वाढला हा तो मुसल्यासारखा हे काय नवीन आणि मग ना वरती गेला. खापरोली थोडस ते मला मालपोहा मालपोहा खापरोली तो नवीन आयटम आहे. मुसल्यासारखा गेला ना गेला ना तो मी त्याला बोलले आपण हे बनवलेलं आहे गोड आयटम
तो मग इथे छान लागते बघ खायला. असे वस्तू पण खायला मिळते तुम्हाला वेगवेगळे आयटम सर्वीकडे. पण खरा मूल तिकडे आहे. मग काय झालं एक जाम बस चला आणि ह्याला गोड असे वर येतात टिकतात. वर्षात 3दा येतात 4दा. तुम्हाला खाऊ. आणि तर मी काय म्हणते त्याला गणपतीपुळ्याचा प्रसाद पण आहे याच्यात. तर काजल भजी झाली आहे. खाल्लं त्यांनी. हे छोटे छोटे पिल्लू बघा, पिल्लू छोटे. हे बघा छोटा पिल्लू, हे बघा छोटा पिल्लू धावलं. आणि त्यांची आई बघायची. अरे 2 आहेत, एक टिक्कू टिक्कू. मी घेऊ आता ताटा करायला, पण आधी जरा तळून होऊ दे थोडेफार. हा? हे आपलं गरम गरम पहिली बटाट्याची भजी भजी. वा. ओमकारच्या नावाची. ओमकारला बटाट्याची भजी आवडते. ही दुसरी भजी. ओमकारला बटाटाच आवडतो. बटाटा जर ही व्यक्ती असती ना तर त्या व्यक्ती पण आवडली असती. हा आता काय खरा नव्हता मग. आपण कढी वगैरे एकत्रच घेऊया ना ती. हा एकत्र सर्व. भाज्या बिज्या. Yes. हम सब एक. हा. जी आहेत त्यांच्या घरी पण जेवायला येऊ शकता. हो. तुम्ही जेवणार आणि मी त्यांना पे करणार. म्हणजे कसं खर्च होतो जेवणामध्ये सर्व आणि ह्याच्यामध्ये. जेवण बनवणार. हा आत्ते जेवण बनवणार. म्हणजे जे आम्ही अनुभव करतोय ना, म्हणजे आम्ही कट टू कट सर्व सांगायचं. म्हणजे त्यांचा पण लॉस न झाला पाहिजे. बरोबर आहे ना गाजर? बरोबर. मी पण त्यांना तुम्ही जे जेवणार मी त्यांना त्याचे पैसे देणार. म्हणजे जे तुम्ही पॅकेज मध्ये त्यांना पॅकेज दिलंय मी एक. हा. गाव आणि फिरवणार. जे 5 दिवस येणार ते एक दिवसच येणार ना आधी नाही पहिलं. आता समजा तुम्ही आलात ना, कंटिन्यू येणार. कंटिन्यू 5 दिवस राहायला पाहिजे. 6व्या दिवशी घरी सोडणार त्यांना आम्ही. राहणार तुमच्या घरी ना. आता तुमचं उदाहरण देतो. द्यायचे राहणार तुमच्या घरी ना. हा आमच्या त्याला आधी तो प्रश्न पडला. राहणार माहितीये का राहणार आमच्या घरी. मला बोला जेवायचं का नाही. जेवण मी जेवण बनवेन. वाढू शकतं म्हणजे कसं त्यांना राहण्याची सोय नाही पाहिजे. राहणार आमच्याकडे 5 दिवस. आणि गावातली गावातली टूर पण. नदीवरची हा नदी रस्ते आधी सगळं कपडे काय, धुवायला झाडं, पण जाऊ शकतात. आमचं पाणी जर तुम्हाला वाचवायचं असेल तर. झाडं झुडपं सगळं काय. त्यांना त्यांना एन्जॉय करायला बोलते का कावं करायला बोलवतेस? माझं झालं. इथे मम्मीला आणि आईची सिटिंग अरेंजमेंट करूया आपण. इकडे ते चमचा पडलेला आहे, जरा साईडला उतरून ठेवूया. ते बसतील ते दोघं व्यवस्थित. जातात तिकडे तिथे राहते ते लोक बाग. तर आम्ही माझं राहते तिथे झाले तर चांगलं. आईला सांग जरा पुढच्या जरा आठवड्याला सांग. चला इकडे असं लावलेलं आहे मी. आई चटई का? विहीनबाई समोर समोर बसा आमच्या मुली जातात जेवायला. लावले असं बघा अरेंजमेंट केलेली आहे सर्व. चला भात जर वाढलेला. भात हे सगळं मी काढून जेवायचं. आणते. फक्त भात आणि बटाटा भजी आहे. चटण्या वाढायचे हो चटणी सर्व हो वाढतो ताटात. वाढतो. हा, वाढ. काजल इथे ठेव एक ताट त्या साईडला. बघा गावी असंच जेवण असतं. एकदम मस्त मस्त गरम गरम भात झाली. गरम गरम जेवण. मस्त मस्त जेवण. अनलिमिटेड जेवण आहे. या मस्त पोटभर जेवा. हे बघ काजल, हे बघ हा. आणि 5वं थाली 5वं ताट कुठे? 5वं ताट हा ते काय हे पाहिजे. ते बघा. हे बटाट्याची भजी आहे. आणि एकच इकडे भाजी मुगाची भाजी भाजी. 2 आहेत भाज्या. येस आणा इकडे एक एक ठेवा. चल मी आहे. चला एक एक. चला जेवायला या. विहीनबाई हा, तिथे ओटीवर बसतात हा? गोल त्याच्यावर मोठी आहे. होय बाबा तिथे गोल राऊंड बसतात आहे काय? हो. जर चटणी लावली आहे ना हे घे. तिथे बसायला भेटेल काय? चला हे मुगाची भाजी आहे. इकडे कोळी झालेलं आहे बघा. असं सर्व मस्त जेवढा पाहिजे तेवढं सर्वांनी सर्व करून खायचं. आणि त्यासोबतच आपली बटाट्याची भजी सुद्धा आहे बघा. वाटेल घेऊया. आणि वरण सुद्धा आहे ना. वरण नाही कढी आहे. कढी आहे. कढी. वा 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 क्या बात आहे. मग किती आयटम झाले? पंचपक्वान झाले इकडे. जर थांब याच्यात घे बाबा. गरम. गरम आहे ना म्हणून जर. हे आईच आहे
होय. हा बस बस भजी तुम्हाला घ्या. पोळी आवडतं ना तुला होय आई तुला जेव अजून त्यांना पण वडा बस आईला बघा असं इकडे सर्विंग चालू असणार मग हालात बसा बस हा बस बस बापरे बाबा, कढी कढी कशी घ्या? आधी हो, सध्या याच्यावरच वडा नको तुम्ही- वाटतो नाही. तुम्ही बस नाही माझं अजून देवाचं करायचं हो आणि इथे ही भाजी आहे अजून अजून नाही कसली बघन कसली ती थोडीशी घे मुगाची मुगाची भाजी ठेव. बटाटे बाजूला कर बघा अशी सर्व सर्विंग होणार अनलिमिटेड 2-3 परात खावा काय प्रॉब्लेम नाही ते दे दे. हा आणि त्यासोबतच इथे कढी सुद्धा आहे बघा कढी इथे ठेवलेली आहे तुम्ही आपापसात वाढून घ्या शेअरिंग मध्ये बस काढेल बस ये तू पण बस चला इकडे आता हे गोड लोणचं पण आहे बघा इथे व्हरायटी किती झाली बघा दे मी टेस्टनी लावते आणि मग तू बापरे अजून टोमॅटो चार पण बनवलंय की काय दे लोणचा ते काजल काढू ना ते आता हा हा लोणचा दे माझ्याशी हा त्यांना वाढायला चल काजल नाही लोणचं गोडवालं पंचपक्वान झालेले आहेत इकडे चला येस भाई जेव्हा गोड लोणचं गोड लोणचं मम्मी गोड आहे गोड लोणचं दे जरा गोड कोणतं आहे लिंबाचा हा मध्ये दे मला जुना आहे ना हे चला असं पोटभर जेवा छान झालंय लोणचं पण अच्छा चांगला झाला ना हे भाजी आहे मग काजल चला बटाटा भजी झाली आता ही कोणती भजी आणली डाळीची भजी बापरे चल त्यांना देऊन आता मी हे घ्या ह्याच्यातले डाळीची भजी घ्या एक एक दोन दोन सर्व घ्या हे भजी आहे ना ते आहे भजी बाजली त्या हाताने घ्या दुसऱ्या हाताने बघा ही लाईट कोणसा आहे डाळ डाळ वडा डाळ वडा घ्या लावलं तुला कोणी दिला आम्ही स्वतः आम्ही गेलेलो 7 दिवस सप्ताहाला 7 दिवस गेला ह्यो कशात सोन्यात पटवत मी करणार आहे पण आला हे बघ माझ्या कसं चांगलं थांबा पाय पडू हे बघ सुखी राहा चांगला होऊन गवड्या पेजान राज्य करा पण आपलं पानं हालून दे पुढच्या वर्षाचं रायू गणपती आता बाई भाई तुमच्या पान्ना आलू दे भाईचं नाही बाई बाई पप्पू चौ इकडे लावा पप्पू चौ इकडे लावा जरासा पप्पूचं पारणं पप्पूचं बस. पारणं तुमच्यावर नको इथं खाली लावा लावून ना लावा चालतं, काय नाही लावता मला ना काय तुम्ही? नाही हा, आमच्या गुरूंना सगळं चालतं चालतं होय सुखी राहा असून मग राज्य बघा सगळा नाचरा पाचरा सगळी हो नाचरे आता दोन्ही पण होऊ दे तिकडे पण तिकडे पण नाही. ते आता गावठी अंडी उद्या बघ. उद्या ते आता. उद्या अरे बाबा मला नको मग कशाला घे घे अरे मग दिला ना खुशी मग वा दिगंबर वा तिला राजे पुढच्या वर्षा गणपतीचं पांग हाल थांबा माझं दुकान पण त्या लोकांचं घर त्या बांधायचं आहे रे येत नाही हे बा आणून ठेवलेला आहे सांग अरे होय आता उजेड खाला चिकट होता इथपर्यंत सगळं ते का आपल्या गणपती जातो त्या काढलं बघ सगळं इकडे उजेड खाला, हे बघा. का देव येत आहे ना आपल्या उतरायला आमच्या त्या पाठच्या पोलावर नाही. चला आपल्या इथं नाही जायचं. आले माझी उडी पडली तर कढी लावली. इथे देवी असते आणि गणपती. देवी आणि गणपती मस्त आहे ना गणपती आज पहिलाच दिवस आज पहिला दिवस आहे होय आता मग झाला सगळं फुला आली का हे घे तांदूळ चला संध्याकाळची वेळ आहे बघा आता मी सर्वात पुढे का जातो कारण मला जी आपली तिथे गाडी लावलेली आहे बघा ती मला परत टर्न मारायची आहे आणि रस्ता बघा किती सुंदर आहे मस्त आहे एकदम आजीला मी नाही बोलवलं कारण आजी दमेल ना पण आजीला थांबवलं तिकडे हे बघा इकडे गाडी ठेवली बबू चल चल आतमध्ये चला रे बबू भेटायला आलेली आहे काय आलं बबू काय आलं हा तुला बोलून नाही गेलो तुला सांगून गेलो होतो ना काय तुला सांगून गेलो ना आजीकडे जातोय बबू हा
आलो आलो आम्ही आलो. आता कालू नाही बोलत. कालू कालू तू बोल, तू बोल. बुबू बोलते आमच्या ना बुबू. हा बोलते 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 आमची. चिरू आपल्या चेअरवरच होते बसलेली. चिरू